कढईमध्ये बनवता येतो डॉमिनोजपेक्षाही भारी चीज कॉर्न पिझ्झा। अगदी मस्त फुल्ली लोडेड असा चीज कॉर्न पिझ्झा मी बनवला। दिसण्यावरूनच तुम्हाला कळत असेल की किती टेस्टी बनलाय तो। पाहू शकताय खूपच चीजी आहे आणि खूप असा लोडेड आहे। इतका लोडेड पिझ्झा फक्त घरीच बनवू शकतो बरं का। कसा बनवायचा ते मी सांगते, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर एक लाईक आणि कमेंट करायला अजिबात विसरू नका। असा हा पिझ्झा बनवायला एकदम सोपा आहे आणि अगदी 15-20 मिनिटांमध्ये तयार होतो। रेडीमेड पिझ्झा बेस आणलाय, त्याच्यावरती 1 चमचाभर मेयोनीज टाकून घेतले। हे तुम्हाला कुठेही मिळून जाईल। त्यानंतर एक टोमॅटो केचप सुद्धा आपल्याला चमचाभर टाकून घ्यायचं आहे। त्यानंतर चमचाभर पिझ्झा सॉस घेतलाय, हाही आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे। तीनही गोष्टी मिक्स करून छान इव्हनली सगळीकडे स्प्रेड करून घ्यायच्यात। सगळ्या पिझ्झा बेसवरती सगळ्या बाजूनं आपल्याला हे सॉसेस लावून घ्यायचेत। तुम्ही पाहू शकताय अगदी मस्त अगदी सोप्या पद्धतीनं हे आपल्याला छान पसरवून घ्यायचेत। या पद्धतीनं सगळीकडून आपण सॉसेस लावून घेतल्यानंतर यावरती आपल्याला छान असं मोझरेला चीज स्प्रेड करायचं। 2दा आपण मोझरेला चीज वापरणार आहोत, त्या पद्धतीनं टाका। खूप टाकू नका आणि अगदी कमीही टाकू नका, कारण चीज लोडेड पिझ्झा आहे ना, त्यामुळं चीज तर हवंच। या पद्धतीनं मोझरेला चीज टाकून घेतल्यानंतर मी यावरती टाकणार आहे थोडंसं ऑरिगॅनो। या पद्धतीनं सगळीकडून ऑरिगॅनो आपल्याला भुरभरून घ्यायचं आहे। त्यानंतर यावरती मी टाकत आहे थोडेसे चिली फ्लेक्स, ज्यामुळं आपल्या पिझ्झाला छान स्पायसी अशी टेस्ट येऊन जाते। आत्ता ह्या दोन्हीही गोष्टी टाकून घेतल्यानंतर आपल्याला पिझ्झावरती टाकायचे मेन इन्ग्रेडियंट, ते म्हणजे कॉर्न। हे फ्रेश घेतलेले कॉर्न आहेत, तुम्ही फ्रोझन कॉर्नही वापरू शकता आणि मी बॉईल न करता तसेच कॉर्न टाकत आहे। भरपूर असे कॉर्न टाकून घ्यायचेत। इतके सारे कॉर्न आणि चीज तुम्ही फक्त घरी बनवलेल्या पिझ्झावरतीच मिळवू शकता, कारण डॉमिनोज किंवा पिझ्झा हट अशा कोणत्याही कंपनीच्या पिझ्झावरती इतके भरपूर कॉर्न किंवा चीज टाकलेलं नसतं। अगदी थोडंसं नावाला टाकलेलं असतं। तेवढ्यापेक्षाही छान आणि मस्त टेस्ट येण्यासाठी पिझ्झा हा घरीच बनला पाहिजे। मी तर विकतचा पिझ्झा खातच नाही। आत्ता पुन्हा वरनं मी मोझरेला चीज टाकून घेते। भरपूर असं मोझरेला चीज टाकलं आहे, ज्यामुळे आपला पिझ्झा खूपच चीजी क्रीमी असा तयार होतो। साईडला पडलेला मोझरेला चीजसुद्धा मी उचलून याच्यावरती टाकून घेतलं। आत्ताच दिसायला पिझ्झा इतका भारी दिसतोय, बेक झाल्यावरती तर बाहेरच्या पिझ्झापेक्षाही भारी दिसतो आणि खायला त्यापेक्षा कितीतरी पटीनं छान होतो। त्यामुळं अशा पद्धतीनं पिझ्झा एकदा नक्की ट्राय करून बघा। आता पुन्हा वरती मी 4-2 कॉर्न टाकून घेते, म्हणजे छान असे कॉर्नसुद्धा चीज मेल्ट झाल्यानंतरही आपल्याला दिसून येतील। आता पुन्हा थोडंसं चिली फ्लेक्स टाकत आहे, ज्यामुळं पिझ्झा दिसायला तर छान होतोच, पण टेस्टीही लागतो आणि छान स्पायसी अशी टेस्ट येऊन जाते। पुन्हा थोडंसं ऑरिगॅनो टाकत आहे। सगळं स्प्रेड झाल्यानंतर हाताच्या साहाय्यानं तुम्ही थोडंसं दाबू शकता। आता कढई तापायला ठेवली आहे, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे। मीठ हाताने पसरवून घेतलं आहे। आता यावरती आपल्याला एक स्टँड ठेवायचं आहे। या पद्धतीचं स्टँड तुम्ही ठेवू शकता आणि झाकण ठेवून आपल्याला कढई एक 5 मिनिट प्रीहीट करण्यासाठी ठेवायची। प्रीहीट झाल्यानंतर आपण तयार करून घेतलेल्या तयारीचा हा पिझ्झा आपल्याला यावरती ठेवून द्यायचा आहे। एका प्लेटवरती मी पिझ्झा ठेवलेला आहे। तयारी करत असतानाच तुम्ही प्रीहीट करण्यासाठी कढई ठेवून देऊ शकता आणि पुन्हा झाकण ठेवायचं आहे आणि झाकण ठेवल्यानंतर 15 ते 20 मिनिटांमध्येच आपला पिझ्झा तयार होतो। तितकाही वेळ लागत नाही। तुम्ही पाहू शकताय मस्त असा पिझ्झा बनवून अगदी तयार झालेला आहे। पिझ्झा बॉय जितक्या वेळात डिलेवरी करून देतो ना, तितक्यापेक्षाही कमी वेळामध्ये हा पिझ्झा तयार होतो। सगळं चीज मेल्ट झालं आहे आणि मस्त असा आपला पिझ्झा तयार झालेला आहे। लगेचच एखाद्या प्लेटमध्ये आपल्याला हा पिझ्झा काढून घ्यायचा आहे आणि पिझ्झा कटरच्या किंवा चाकूच्या साहाय्यानं आपल्याला पिझ्झा कट करून घ्यायचा आहे। तुम्ही पाहू शकताय, सुरुवातीला मी विचार केला 4 कट करू का, नंतर म्हटलं नको 6 कट करू।
म्हणजे कोणी खायला मागितलाच तर अगदी थोडासा जाईल आणि मला भरपूर खाता येईल. मी तुम्हाला खात्रीनं सांगू शकते, जितका भारी हा पिझ्झा दिसतोय ना त्यापेक्षा कैक पटीनं टेस्टी आहे आणि बाहेरच्या पिझ्झापेक्षा तर खूप टेस्टी आहे. त्यामुळं या पद्धतीनं पिझ्झा एकदा नक्की बनवून बघा आणि कसा झाला आहे ते कमेंट करून सांगायला अजिबातच विसरू नका. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहताय त्यासाठी खूप खूप धन्यवाद.